नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. मी भाईंदर पश्चिमेच्या सध्या नेहरू नगर या परिसरात आहे. इथे आपण पाहू शकतो एका गरीब माणसाचं घर महानगरपालिका कशी त्याच्यावर कारवाई करते आणि विदाउट परमिशन ती तोडत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की हा काय प्रकार आहे. ये आपका घर है? हाँ. ये क्यों तोड़ रहे हैं? ये लो हम लोग इसे भाड़ा पर डेढ़ दिन से रहते हैं, इसे भाड़ा कर रहते हैं सरकारी जमीन से लेना. तो आपको पहले से बताया था इन्होंने? नहीं, वैसे ही हम लोग रूम में रहता है भाड़ा से, खाली कर दिया था हम लोग, जगह है तो बना कर रह रहे हैं. नगर पालिका है ना, हई जागा जी है तो सॉल्ट डिपार्टमेंट ची है, पन कारवाई ला नगर पालिका ले आली है. आणि त्यांच्याकडे काही परमिशन नसताना त्या लोकांनी काही खिचामध्ये टाकून दुसरी घरं आहेत ती वाचवलेली आहेत आणि जी नेमकी घरं आहेत ती तोडलेली आहेत. तर आम्हाला अशी कारवाई नको. जे पण नवीन आहेत त्यांच्या सर्वांबरोबर एकच एकसारखी कारवाई व्हावी अशी विनंती आहे प्रशासनाला. आणि आमच्या नेहरूनगरमध्ये बरेचसे आता अनलिगल माळे झालेले आहेत आणि ते तोडण्यात आलेले आहेत आणि परत झालेले आहेत. अगर नगरपालिका कारवाई करते तर मग ते परत का बनवण्यात येते? त्यांच्या खिचात पडल्याशिवाय ते बनवू शकत नाही. तुम्ही अनलिगल आहात, मग आमच्याकडे राशन कार्ड कशाला? या पत्त्याचा राशन कार्ड कार्ड बनवून दिलेलं आहे का? आधार कार्ड बनवून दिले का? बँकेचं खातं आम्हाला उघडून दिलेलं आहे. तिकडे साहेब बसलेले आहेत, पण त्या साहेबांना कळलं पाहिजे की तुम्हाला जे तुमच्या खिचात जो पगार जातो ना तो आमच्या टॅक्स आमच्या पैशांनी जातो तुमचा, हे ते न समजता तो त्यांची आपली दादागिरी करतात. कायदे फक्त त्यांच्या पुरते आमच्या पुरते मर्यादित आहेत, ते आम्हाला नकोय. आपके घर पे भी कारवाई हुई थी? हाँ जी. कितना पैसा लिया था? 35-30 हज़ार लगभग. क्यों लिया था? क्योंकि उन लोग बोलते कि लगता है करके. क्यों लगता है, आपने पूछा नहीं? नहीं, बोलते आप लोग कोई भी बनवाते महाना तो मतलब उन लोगों का कंपलसरी होगा तभी तो ले रहे हैं. आपके पास टैक्स पावती है? जी, सब कुछ है. राशन कार्ड? जी. फिर भी तोड़ा? जी. तो आपने पूछा नहीं क्यों कार्रवाई कर रहे हो अधिकारियों से? बोलते कि लगता है, देना पड़ता है. मतलब वो लोग आते हैं, धमकी देते हैं, भाई कुछ अपना खिलाओ पिलाओ ऐसा. मतलब हाँ, तो हमारे मतलब तोड़े हैं पूरा फ्लोरिंग, तोड़े थे पूरा, मतलब सब तोड़े, तीनों चारों तरफ का दीवार तोड़ दिए थे. अपन जस पाहिलं खारफुटीचा जो भाग होता तिथे महानगरपालिकेने कारवाई केलेली आहे आणि त्या सामान्य माणसांचं घर उद्ध्वस्त केलेलं आहे. यावर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी पत्रकारांनी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी पत्रकारांशी बोलण्यास सरळ नकार दिलेला आहे. आता यावर महानगरपालिका काय कारवाई करणार, काय उत्तर देणार, हे बघणं गरजेचं ठरलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दर्शन भाटकर सोबत प्राजक्ता तांडेल, मीरा भाईंदर लाईव्ह.